नमस्कार. आजच्या कथेमध्ये मी तुम्हाला रश्मी नावाच्या मुलीसोबत घडलेला एक भयानक प्रसंग सांगणार आहे. आता माझ्या कथेला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला रश्मीबद्दल थोडीशी माहिती देतो. रश्मी म्हणजे एक 20-21 वर्षाची तरुण मुलगी. तिचं कॉलेजचं शिक्षण चालू होतं. स्वभावानं अतिशय शांत, जेवढ्याच तेवढंच बोलणारी, दिसायला तशी देखणी, गोऱ्या पान रंगाची. रश्मीच्या घरामध्ये रश्मीचे आई बाबा आणि रश्मीचा मोठा भाऊ राकेश असा चौघांचा परिवार होता. पण राकेश आता उच्च शिक्षणासाठी बाहेरच्या देशामध्ये शिकत होता. त्यामुळं त्यावेळी तरी त्यांच्या घरामध्ये रश्मी आणि तिचे आई बाबा असे तिघेच राहत होते. आता आपल्या मूळ प्रसंगावर येऊया. रश्मीचे आई बाबा खूपच चिंतित होते, कारण 2 दिवस झाले रश्मी कुठेतरी बेपत्ता झालेली होती. शुक्रवारच्या दिवशी ती कॉलेजला जाते म्हणून घरातून बाहेर पडलेली होती, पण ती शनिवार आणि रविवारीसुद्धा घरी परत आलेली नव्हती. तशी आपली एकुलती एक मुलगी 2 दिवस घरी नसल्यामुळं रश्मीचे बाबा दिलीपराव यांना तिची खूपच काळजी वाटायला लागली. तिच्या आईनं म्हणजे अनिताबाईंनी तर अन्नपाणी सोडलेलं होतं, पण आपण जर पोलीस केस केली तर आपल्या मुलीची उगीचच आबरू जाईल, म्हणून दिलीपरावांनी 2 दिवस वाट बघून नंतरच काय तो पुढचा निर्णय घ्यायचा असं ठरवलं होतं. कारण उगीचच जर बाहेरच्या लोकांना कळलं असतं की रश्मी 2 दिवस झाले घरी नाही, तर बाकीच्या लोकांनी तऱ्हेतऱ्हेचे तर्कवितर्क लावले असते. अशा बऱ्याच कारणांमुळे दिलीपराव 2 दिवस शांत होते. पण रविवारीसुद्धा रश्मी भेटत नव्हती, त्यामुळं त्यांना खूपच काळजी वाटायला लागली. आणि त्यांना वाटायला लागलं की आत्ता आपल्याला पोलिसांमध्ये तक्रार द्यावीच लागेल, कारण आपण याच्याविषयी जास्त उशीर केला तर रश्मीच्या जीवाला पण काहीतरी धोका होऊ शकतो. रविवारी दुपारी दिलीपराव पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि त्यांनी त्यांची मुलगी रश्मी बेपत्ता असल्याची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये नोंदवली. त्यानंतर जवळजवळ 1 आठवडाभर पोलीस तपास करत होते, पण पोलिसांना पण कसलाच सुगावा लागला नाही. 8 दिवस झालं तरी रश्मी सापडत नसल्यामुळं पोलिसांनी पण हळूहळू त्या प्रकरणाकडे दुर्लक्ष करायला सुरुवात केली. तिकडं घरी अनिताबाईंची तब्येत पूर्ण खचलेली होती. त्यांनी आता अंथरूणच पकडलेलं होतं. तसं मात्र दिलीपरावांना खूपच काळजी वाटायला लागली. एकतर त्यांची एकुलती एक मुलगी बेपत्ता होती आणि तिचा धसका घेऊन त्यांच्या बायकोने सुद्धा अंथरूण पकडलं होतं. त्यामुळे दिलीपरावांचा पण धीर खचलेला होता. त्यांनी कामावर जायचं पण बंद केलं. ते आता दिवसभर घरातच बसून असायचे आणि दिवसेंदिवस दिलीपरावांची पण तब्येत खालावतच चाललेली होती. आणि या घटनेला घडून जवळजवळ एक 15 दिवसाचा कालावधी उलटला असेल. दिलीपरावांना काय करावं तेच कळत नव्हतं. पण एक दिवशी दिलीपरावांना काय झालं काय माहिती, त्यांनी कुठनं तरी उसना अवसान आणलं आणि ते ताडकन उठून बसले. ते त्यांच्या बायकोकडे म्हणजे अनिताबाईंकडे गेले आणि तिला ठणकावून सांगितलं की मी रश्मीला शोधायला चाललो आणि इकडची दुनिया तिकडे झाली तरी मी रश्मीला शोधून आणणार, तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस. आणि मनात कुठला तरी ठाम निश्चय करून दिलीपराव घरातून बाहेर पडले. सगळ्यात आधी दिलीपराव रश्मीच्या सगळ्या कॉलेजमधल्या मित्रांना आणि मैत्रिणींना जाऊन भेटले. पण सगळ्या मित्रांचं आणि मैत्रिणींचं एकच सांगणं होतं की रश्मी त्यांना शुक्रवारी भेटलीच नाही, कारण ती शुक्रवारी कॉलेजला झालेली नव्हती. तिला सगळ्यांनी शेवटचं गुरुवारीच कॉलेजमध्ये बघितलेलं होतं. पण दिलीपरावांच्या माहितीप्रमाणे मात्र रश्मी शुक्रवारी कॉलेजला गेलेली होती. पण जर ती कॉलेजला गेली नव्हती तर मग ती गेली होती कुठे? कुणाला तरी ती भेटली असेल किंवा कुणाला तरी ती दिसली असेल. आता दिलीपरावांची ही चौकशी चालूच होती. आणि आता चौकशी करत करत दिलीपराव रश्मीच्या प्राची नावाच्या एका मैत्रिणीच्या घरी गेले. नेहमीसारखं दिलीपरावांनी प्राचीकडे रश्मीबद्दल चौकशी करायला सुरुवात केली. तसं प्राचीनं दिलीपरावांना सांगितलं, काका, गुरुवारपर्यंत रश्मी कॉलेजला येत होती, पण शुक्रवारी ती कॉलेजला काही आली नाही. पण शुक्रवारी तिचा सकाळीच मला एक मेसेज आलेला होता, असं म्हणून तिनं आपल्या मोबाईलमधला मेसेज दिलीपरावांच्या समोर धरला. त्या मेसेजमध्ये लिहिलेलं होतं, प्राची, मला तुला भेटायचं आहे, तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. तू कॉलेजच्या बाजूला असणाऱ्या तळ्याजवळच्या रिसॉर्टवर येशील का? त्यावर प्राचीने तिला ओके असा रिप्लाय दिलेला होता. त्यानंतर दिलीपराव प्राचीला विचारायला लागले, प्राची, मग तू रश्मीला भेटायला गेली होतीस का? तसं प्राचीनं होकारार्थी मान हलवली आणि प्राची सांगायला लागली, हो काका, शुक्रवारी मी रश्मीला भेटायला गेले होते. साधारणतः 10 वाजता ती आमच्या कॉलेजच्या बाजूच्या रिसॉर्टवर मला भेटायला आली होती. आणि त्या दिवशी ज्यावेळी मी तिला रिसॉर्टवर भेटले त्यावेळी ती खूपच चिंतित दिसत होती. तिचा चेहरा पूर्णपणे उतरलेला होता. मी तिला विचारलं सुद्धा, रश्मी, काय झाले तुला? तू अशी का वागतेस? तसं रश्मी मला म्हणाली, अगं प्राची, माझ्याबरोबर काय होते काय माहिती, पण 1 आठवडा झालं मला खूपच विचित्र जाणीव होते. मला सारखं असं वाटते की माझ्या आजूबाजूला कुणीतरी आहे. मी घरी असू दे, कॉलेजमध्ये असू दे,
किंवा प्रवासात असू दे, प्रत्येक ठिकाणी मला माझ्या आजूबाजूला कोणीतरी असल्याचा भास होतोय. आणि आत्ता या 1-2 दिवसात हा भास खूपच वाढला. घरात मी एकटी असली की माझ्या दोन्ही कानांजवळ कोणीतरी काहीतरी कुजबुजतंय असं मला सारखं जाणवतंय. मला रात्रभर झोप लागत नाही. माझ्याबरोबर हे नेमकं काय घडते तेच मला कळत नाही. मी अजूनपर्यंत घरात पण ही गोष्ट कुणाला सांगितली नाही. त्यावर प्राचीनं रश्मीला सल्लासुद्धा दिला. अगं रश्मी, तू एक काम कर, तू तुझ्या आईबाबांना सगळ्या गोष्टी सांग, ते नक्की तुझी मदत करतील. त्यावर रश्मी प्राचीला एकच गोष्ट म्हणाली, प्राची, माझी आता जगण्याची अजिबात इच्छा नाही. माझ्या मनात खूपच गिल्टी भावना येतात. त्यामुळं आईबाबांना काही सांगायची माझी अजिबात इच्छा नाही. एवढंच काय ते त्या दोघींचं तिथं संभाषण झालेलं होतं. त्यानंतर प्राची तिथून निघून गेली. पण रश्मी मात्र बराच वेळ त्या रिसॉर्टवर थांबलेली होती. आणि त्याच वेळी काय ती प्राचीला शेवटची भेटलेली होती. आता प्राचीकडून ही माहिती मिळाल्यानंतर दिलीपराव प्राचीच्या घरातून बाहेर पडले आणि पुन्हा त्यांच्या घरी आले. ते आता दिवसभरातल्या सगळ्या घडामोडींचा विचार करत होते. त्यांना कोणतीच ठोस माहिती मिळालेली नव्हती. फक्त त्यांना एक गोष्ट कळलेली होती की रश्मी प्राचीला भेटलेली होती. आणि प्राचीच्या बोलण्यातून त्यांना हे जाणवलं होतं की रश्मीला कसला तरी मानसिक त्रास होत होता. आता तो नेमका काय होता याचाच दिलीपरावांना शोध घ्यायचा होता. घरी आल्या दिलीपराव पटकन रश्मीच्या बेडरूममध्ये शिरले आणि त्यांनी तिच्या बेडरूममध्ये शोधाशोध करायला सुरुवात केली. आणि शोधत असताना त्यांना रश्मीच्या ड्रॉवरमध्ये एक छोटीशी डायरी सापडली. त्या डायरीमध्ये रश्मी रोज तिच्यासोबत काय घडले ते लिहून ठेवायची. आणि ज्यावेळी त्या डायरीतलं शेवटचं पान दिलीपरावांनी वाचलं तसं त्यांच्या अंगावर सरसरून काटा आला. त्या डायरीच्या शेवटच्या पानावर रश्मीने लिहिलेलं होतं की एक भयानक काळी सावली किंवा एखादा राक्षस तिचा पाठलाग करतोय. तो तिला दिसत नाही, पण त्याचं अस्तित्व मात्र तिला एकदम स्पष्ट जाणवतं. आता डायरीतला हा मजकूर वाचून दिलीपरावांना त्याचा अर्थच कळत नव्हता. ही काळी सावली आणि हा राक्षस हा काय प्रकार आहे हेच त्यांना कळत नव्हतं. तसं दिलीपरावांचा भूत, प्रेत, पिशाच्य अशा गोष्टींवर कधीच विश्वास नव्हता. पण रश्मीची ती डायरी वाचून त्यांना आता मनातून जरा शंका यायला लागली होती की रश्मीबरोबर काहीतरी ॲबनॉर्मल घडले. आणि आता वेळ विश्वासाची आणि अविश्वासाची नव्हती. त्यांना त्यांच्या एकुलत्या एका मुलीचा जीव वाचवायचा होता. आणि ते पटकन त्यांच्या घरातून बाहेर पडले. ते थेट दिलीपराव त्यांच्या एका मित्राच्या घरी गेले. दिलीपरावांचे मित्र म्हणजे आप्पासाहेब. ते एकदम आस्तिक विचारांचे होते. देवाबरोबर भूत, प्रेत अशा गोष्टींना पण मानणारे होते. आता दिलीपरावांनी आज त्यांना दिवसभरात जो अनुभव आला तो आप्पासाहेबांना सांगितला. तसं आप्पासाहेबांनी त्यांना एका मांत्रिकाकडे जायचा सल्ला दिला. कारण आप्पासाहेबांच्या म्हणण्यानुसार हा काहीतरी भयानक जादूटोण्याचा प्रकार होता. तसं दिलीपराव आप्पासाहेबांनी सांगितलेल्या पत्त्यानुसार शहराच्या बाहेर असणाऱ्या त्या मांत्रिकाकडे गेले. शहरापासून लांब घनदाट जंगलामध्ये त्या मांत्रिकाचं घर होतं. एकदम छोटंसंच पत्र्याचं घर होतं. घराच्या आजूबाजूला भरपूर झाडंझुडपं वाढलेली होती. दिलीपराव त्या घराच्या तुटक्या दरवाजाजवळ गेले आणि त्यांनी तो दरवाजा वाजवला. तसं 1-2 मिनिटांनी आतून दरवाजा उघडला गेला. त्यावेळी दिलीपरावांना आतमध्ये एक काळी वस्त्र परिधान केलेला माणूस दिसला. त्याची दाढी बरीचशी वाढलेली होती. मनगटामध्ये आणि गळ्यामध्ये वेगवेगळ्या मण्यांच्या माळा होत्या. त्याच्या अवतारावरूनच लक्षात आलेलं होतं की तो एक मांत्रिक होता. आता त्या मांत्रिकाने जसं दिलीपरावांना बघितलं तसं दिलीपरावांनी त्यांना आप्पासाहेबांनी पाठवल्याचं सांगितलं. तसं त्या मांत्रिकाने त्यांना आत येण्याचा इशारा केला. आणि ज्यावेळी त्यांनी त्या मांत्रिकाच्या घरामध्ये प्रवेश केला तसं त्यांना जाणवलं की त्याच्या घरामध्ये सगळं अघोरी सामान होतं. त्या मांत्रिकानं दिलीपरावांना आता त्या समोरच्या खुर्चीवर बसायचा इशारा केला आणि त्यांना इथे येण्याचं कारण विचारलं. तसं दिलीपरावांनी त्यांच्या मुलीबद्दल म्हणजे रश्मीबद्दल घडलेली सगळी घटना त्या मांत्रिकाला एकदम पहिल्यापासून शेवटपर्यंत सांगितली. तसा त्या मांत्रिकानं थोडासा विचार केला. पुन्हा तो आतल्या खोलीमध्ये जाऊन त्याच्या हातामध्ये एक झोळी घेऊन आला आणि ती झोळी घेऊन तो पुन्हा बाहेरच्या खोलीच्या एकदम मधोमध खाली जमिनीवर बसला. त्यानंतर त्यानं झोळीतलं एक सामान बाहेर काढायला सुरुवात केली. त्यात बऱ्याचशा पुड्या होत्या, हाडांचे तुकडे, राख असं त्याच्या पूजेसाठी लागणारं सगळं अघोरी सामान होतं. आणि ते सगळं सामान मांडल्यानंतर त्या मांत्रिकानं दिलीपरावांना समोरच मांडी घालून बसायचा इशारा केला. तसे दिलीपराव उठले आणि त्या मांत्रिकाच्या एकदम समोर खाली मांडी घालून बसले. तसं त्या मांत्रिकानं दिलीपरावांना विचारलं, साहेब, तुमच्या मुलीची कोणती वस्तू आत्ता सध्या आहे का तुमच्याकडे? तसं दिलीपरावांच्या लक्षात आलं की सकाळीच त्यांनी रश्मीची जी डायरी वाचलेली होती ती त्यांच्या खिशामध्येच होती. त्यांनी लगेच ती डायरी काढून त्या मांत्रिकाच्या हातामध्ये दिली. त्या मांत्रिकानं ती डायरी खाली गोलाकार मांडलेल्या सामानाच्या एकदम मधोमध ठेवली. त्यानंतर त्यानं त्याच्या झोळीतली एक बॉटल काढली
आणि त्या बॉटलमधलं पाणी आपल्या तळहातावर घेतलं. ते पाणी आपल्या हातावर चांगलं चोळलं आणि तो हात त्याने त्या डायरीवर ठेवला. 5 मिनटं त्याने आपले डोळे झाकले आणि त्यानंतर तो मनातल्या मनात काहीतरी पुटपुटायला लागला. आणि 5 मिनिटांनंतर त्याने आपले डोळे उघडले. तो दिलीपरावांकडे बघायला लागला आणि त्याने दिलीपरावांना सांगितलं की साहेब, तुमच्या मुलीवर एक भयानक जादूटोणा झालेला आहे. याची सुरुवात एकदम हळूहळू होते. याचा त्रास बऱ्याच दिवसापासून तुमच्या मुलीला जाणवत होता, पण अजून पण उशीर झालेला नाही. तुमची मुलगी अजून पण जिवंत आहे, पण तुम्हाला आता घाई करावी लागेल, नाहीतर तुमची मुलगी तुमच्या हातून जाईल. तसं दिलीपरावाने त्या मांत्रिकाची पायच पकडली. ते म्हणाले, तुम्ही काही करा, माझ्याकडे काहीही मागा, मी सगळं करायला तयार आहे, पण प्लीज माझ्या मुलीचा जीव वाचवा. तसं तो मांत्रिक म्हणाला, याच्यासाठी मला एक पूजा करावी लागेल. त्यासाठी तुम्हाला तुमच्या बायकोसोबत उद्या इथे यावं लागेल. तोपर्यंत मी सगळ्या सामानाची जुळवाजुळव करतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, उद्या जरी आपण ही पूजा घातली तरी तुमची मुलगी तुम्हाला लगेच भेटणार नाही. उद्या ही पूजा संपन्न झाली की त्याच्यानंतर 7 दिवसामध्ये तुमची मुलगी आपोआप तुमच्या घरी परत येईल. आता असं सांगून त्या मांत्रिकाने दिलीपरावांना घरी जायला सांगितलं. दिलीपराव पुन्हा घरी गेले. त्यांनी घडलेली गोष्ट त्यांच्या बायकोला म्हणजे अनिताबाईंना सांगितली. तसं अनिताबाईंना पण आता रश्मी मिळण्याची थोडीशी आशा दिसायला लागली आणि तिच्या अंगामध्ये पण त्राण आलं. ते दोघं आता दुसऱ्या दिवशीची वाट बघत होते. दुसऱ्या दिवशी 10 वाजता दिलीपराव आणि अनिताबाई दोघेजण घरातून बाहेर पडले आणि साधारणतः एक अर्ध्या पाऊण तासाचा प्रवास करून ते दोघेजण त्या मांत्रिकाच्या घरी पोचले. त्या दिवशी घराचा दरवाजा उघडाच होता. दिलीपराव आणि अनिताबाई त्या मांत्रिकाच्या घरामध्ये शिरले. तो मांत्रिक बाहेरच्याच खोलीमध्ये खाली जमिनीवर बसलेला होता. त्याने सगळी पूजेची तयारी आधीच करून ठेवलेली होती. आज त्यानं बरंचसं अघोरी सामान गोळा करून ठेवलेलं होतं आणि विशेष म्हणजे त्याच्या डाव्या मांडीजवळ एक मेलेला कावळा पण होता आणि ते काही न बोलता त्या मांत्रिकाच्या समोर बसले. त्यानंतर मांत्रिकाने त्याच्यासमोर एक अग्नी पेटवला. बराच वेळ त्याची ही पूजा चाललेली होती आणि हळूहळू त्याच्या तोंडातून बाहेर पडणारे मंत्र आता बऱ्याच प्रमाणात वाढलेले होते आणि त्या मंत्राचा आवाज त्याच्या घरामध्ये घुमायला लागलेला होता. आता अचानक त्या मांत्रिकानं रश्मीची डायरी त्या आहुतीमध्ये टाकली. तशी ती डायरी तडतड करून जळायला लागली आणि त्या डायरीमधून एक काळा धुराचा ढग अचानकच बाहेर पडला आणि तो धुराचा छोटा ढग आता त्या घरामधून सगळीकडे फिरायला लागला. अचानक घरातलं सगळं वातावरण बदललं आणि त्यावेळी स्पष्ट जाणवायला लागलं की त्या घरामध्ये त्या तिघांव्यतिरिक्त अजून पण कुणीतरी होतं, पण ते दिसत मात्र नव्हतं. अचानक तो काळा धूर त्या घरात सगळीकडे फिरला आणि क्षणार्धात तो त्या मृत कावळ्याच्या शरीरामध्ये शिरला. तसा तो मृत कावळा हळूहळू जिवंत व्हायला लागला. त्यानं आपल्या अंगाची हालचाल चालू केली, पंख फडकवले आणि तो त्याच्या पायावर उठून उभा राहिला. पण त्या कावळ्याचा अवतार आता पूर्णपणे बदलला होता. त्याचे डोळे एकदम लाल भडक झालेले होते आणि तो कावळा नॉर्मल कावळ्यांसारखा न वाटता खूपच भयानक वाटत होता. आणि तो कावळा आता उडणार तेवढ्यात त्या मांत्रिकाने त्या कावळ्याला आपल्या डाव्या हातामध्ये गच्च पकडलं आणि त्याला आहुतीवर पकडलं आणि आपल्या उजव्या हातामध्ये एक धारदार चाकू घेऊन त्या कावळ्याचं मुंडकं कटकन कापलं. तसं ते मुंडकं त्या आहुतीमध्ये जाऊन पडलं. तसं त्या खोलीमध्ये कुणीतरी चित्कारल्यासारखा एक भयानक आवाज घुमायला लागला. दिनकररावांना आणि अनिताबाईंना तो आवाज असह्य व्हायला लागला, म्हणून त्या दोघांनी आपल्या कानावर हात ठेवले. त्या कावळ्याच्या मुंडीपाठोपाठ त्या मांत्रिकानं त्या कावळ्याचं शरीर पण त्या आहुतीमध्ये फेकलं. बराच वेळ त्या घरामध्ये भयानक गोष्टी चाललेल्या होत्या. घर एकदम अस्थिर झालेलं होतं. सगळ्या घराला कंप सुटलेलं होतं. पण एक 10 मिनिटांमध्ये अचानक सगळं घर शांत झालं. आहुतीमधून येणारा काळा धूर पूर्णपणे बंद झालेला होता. त्यानंतर दिनकररावांनी आणि अनिताबाईंनी आपले कानावरचे हात काढले. त्यावेळी मांत्रिकांनी सांगितलं की तुमच्या मुलीवर म्हणजे रश्मीवर झालेला जादूटोणा आता नाहीसा झालेला आहे. रश्मी आता एकदम सुखरूप आहे आणि ती एक 8 दिवसामध्ये तुमच्या घरी परत येईल. त्यानंतर दिलीपराव आणि अनिताबाई घरी गेले आणि ते आता एक आठवडा कधी पूर्ण होतोय आणि त्यांची मुलगी घरी कधी परत येते याची वाट बघायला लागली. पण त्यावेळी त्यांना एक एक दिवस एका वर्षासारखा वाटायला लागला. कसं तरी एक आठवड्याचा काळ गेला आणि बरोबर एक आठवड्यानंतर रात्री 11 साडे 11 वाजता त्यांच्या घराचा दरवाजा कुणीतरी ठोठावला. दिलीपराव लगबगीने उठले आणि त्यांनी घराचा दरवाजा उघडला. त्यावेळी त्यांना दरवाजामध्ये रश्मी दिसली. दिलीपरावांनी तिला आतमध्ये आणलं. रश्मी खूपच थकलेली होती. मागच्या 1 महिन्यामध्ये तिचे खूपच हाल झालेले होते. खायला प्यायला मिळालेलं नव्हतं, त्याच्यामुळं तिची अशी अवस्था झालेली होती. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर रश्मीची तब्येत थोडीशी बरी वाटत होती. त्यावेळी दिलीपरावांनी आणि अनिताबाईंनी
तिला ती कुठं होती असं विचारलं. त्यावेळी रश्मीनं सांगायला सुरुवात केली, आई, बाबा, 1 महिन्यापूर्वी अचानकच मला काहीतरी विचित्र जाणवायला लागलं आणि पुन्हा हळूहळू या गोष्टी वाढत गेल्या. त्यानंतर मला सारखं वाटायचं की माझ्या आसपास कोणीतरी आहे. मला ते दिसत नव्हतं, पण त्याचं अस्तित्व मला एकदम स्पष्ट जाणवत होतं. पण त्याचा प्रभाव हळूहळू एवढा वाढला की मलाच भान राहिलेलं नव्हतं. आणि एक दिवशी मी त्याच प्रभावाखाली घरातून निघून गेले. जाताना फक्त मी प्राचीला भेटले, पण त्यानंतर माझ्यासोबत काय घडलं तेच मला आठवत नाही. काल सकाळी अचानक मला जाग आली. त्यावेळी मी एका बंद घरामध्ये होते. मला ते घर कुणाचं आहे तेच कळत नव्हतं. पण मी ज्यावेळी त्या घरातून बाहेर आले त्यावेळी मला आठवलं की मी या घरी कधीतरी येऊन गेलेले. आणि अचानक माझ्या लक्षात आलं की ते घर आमच्या कॉलेजमधल्या अनिल नावाच्या मुलाचं होतं. मी कशी तरी तिथून बाहेर पडले आणि आपल्या घरी परत आले. बाबा, 1-1.5 महिन्यापूर्वीची गोष्ट. अनिलने कॉलेजमध्ये मला प्रपोज केलेलं होतं, पण मी त्याला सरळ नाही म्हणून सांगितलेलं होतं. तेव्हापासून अनिल मला सारखा त्रास द्यायचा. मला वाटतं कदाचित माझा सूड घेण्याच्या उद्देशाने त्यानेच माझ्यासोबत असं काहीतरी केलं असेल. त्यानंतर 15 दिवस रश्मी घरीच आराम करत होती. तिला थोडंसं बरं वाटायला लागल्यानंतर ती पुन्हा कॉलेजला जायला लागली. त्यानंतर मात्र रश्मीसोबत कधीच कोणतीही विचित्र घटना घडली नाही आणि आजही ती रश्मी एकदम सुखात आहे. पण ती तिच्या आयुष्यामध्ये घडलेली ही घटना आजही पूर्णपणे विसरू शकलेली नाही.